शिवसेनेचे फुडारी संजय राऊत हांची ईडीन काल 9 वरां चौकशी केली। हांव आनीकूय ईडी कडेन चौकशीक वचपाक तयार आसा। हांवें गुन्यांवूच करूंक ना जाल्यार म्हाका कसलो भंय ना। म्हजी कितलीय चौकशी केल्यार जाता अशें संजय राऊत हाणें म्हणलां। पूण दुसरे वटेन भाजपाचे म्हणयारे किरीट सोमय्या हाणें संजय राऊत हांचेर आरोपाचेर आरोप केल्यात। संजय राऊताचे इतके घोटाळे आसात की तांकां आतां वाटयले जाल्यार देवानूच। ईडीच्या चौकशेन मात ते वाचपाक शकना असो दावो सोमय्यान केला। आपला जो अंतरात्मा असतो तो सांगतो की तू काय केलं नाहीये, तुम्ही काय केलेलं नाहीये, तुम्ही निर्भयपणे चौकशी यंत्रणांना सामोरं जायला पाहिजे। आणि त्यात आत्मविश्वासाने मी गेलो आणि 10-11 तासानंतर बाहेर आलो। मलाही मार्ग होता गुवाहाटीला जाण्याचा, बरं का, प्रयत्न झाले ना या ईडी, पण आम्ही नाही गेलो। आम्ही बाळासाहेब ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे, शिवसेना यांच्याबरोबर राहिलो। त्याच्यानुसार मला एक तर मी अत्यंत या बाबतीमध्ये लिडर आहे आणि मित्रांनाही सांगत असतो, जर सत्य तुमच्या बाजूने असेल तर घाबरायचं कारण नाही। मी तर काल अधिकाऱ्यांना सांगितलं मी बॅग भरून आलेलो आहे आणि मी घाबरणार नाही, पण तुम्हाला जे हवं आहे ते प्रश्न तुम्ही मला विचारू शकता, अडचण नाही काय। तुम्ही तुमची ड्युटी करा, तुमचं कर्तव्य करा, मी माझं कर्तव्य करा। अशा तऱ्हेने कालचा दिवस गेला। ठीक है, अच्छी बात है। अगर संजय राउत ने कहां से पैसा उनको मिलता था, किकबैक कैसे मिला, फिर वो गोरेगांव पत्राचाल का प्रकल्प हो या वसई नायगांव का यूनिटेक बिल्डर पर्ल एग्रो, उसको प्रवीण राउत से कहां से पैसे कैसे आते थे, जमीनें खरीदी, फ्लैट्स खरीदे, फॉरेन टूर, अगर संजय राउत ने सब कुछ बता दिया होगा तो भगवान ही बचा सकता है संजय राउत को।